नमस्कार, मी उमा माणगावकर गोडवामध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते। आज आपण करूया चिकन चिली। तर चला बघूया त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे। हे बोनलेस चिकन आपण पाव किलो घेतलेलं आहे। त्याचे लांबट लांबट तुकडे करून मगाशी आपण मॅरिनेट करून ठेवले होते। त्याच्यामध्ये मिरपूड मीठ घालून आपण 1 ते 1.5 तास हे मॅरिनेट करून फ्रीज मध्ये ठेवलं होतं। मीठ आहे, कॉर्नफ्लॉर, सोया सॉस, शेजवान सॉस, एक फेटून घेतलेलं अंड आहे, साखर, मैदा आहे, आलं लसूण पेस्ट आहे। इथे आपण थोड्या भाज्या घेतल्या आहेत। हा कांदा घेतलेला आहे, आपला साधा कांदा, भोपळी मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत। ही हिरवी मिरची एक आपण कापून घेतली आहे। हा पातीचा कांदा आहे। हा पातीच्या कांद्याचे वरचे कांदे असतात त्याचे तुकडे केले आहेत आणि हा हिरवा भाग असतो जसं ग्रीन पार्ट तो आपण कट करून घेतलेला आहे। तर चला आपण सुरुवात करूया। सुरुवातीला आपल्याला हे चिकन जे मॅरिनेट केलं होतं ते फ्राय करून घ्यायचं आहे। तर त्याच्यासाठी याच्यामध्ये आपण हे अंड एक फेटून घेतलं आहे, त्यातलं अर्धा अंडच घालायचं आहे। हे पाव किलो चिकन आहे, अर्धा अंड घालायचं आहे। जसं जास्त चिकन असेल तर जास्त अंड घालायचं। याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉर घालूया, 1 चमचा भरून घ्यायचा आहे आणि 1 चमचा मैदा घालूया आणि हे आपण सगळं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं। चिकनच्या तुकड्यांना असं फक्त पासून घ्यायचं आहे आणि हे चिकनचे पीसेस सगळे तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायचे आहेत। आपण तेल तापत ठेवलं आहे तर आपण हे सगळे पीसेस फ्राय करून घेऊया। चिकनचे पीस आपण जे कोट करून घेतले होते ना, हे आपण फ्राय करून घेऊया। जर तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लॉरची थोडी गरज आहे, चिकटपणा आहे किंवा कोट झालं नाही आहे, तर आपण थोडंसं याच्यामध्ये वाढवू शकतो। हे कोट झाले पाहिजे थोडे चांगले आणि ह्याच्यामधून हे असे स्टिक टाईप करून फ्राय करायचे। हे मध्यम गॅसवर आपण फ्राय करून घ्यायचे। चिकन आतपर्यंत शिजलं गेलं पाहिजे आणि हे आपण लांबट लांबट कापलेले आहेत म्हणून ते असे स्टिक टाईप असं मी म्हणाली आहे की हे लांबट असे तुकडे आपण याच्यामध्ये घोळवून चांगले फ्राय करून घेऊया। आता आपण एकदा हे फ्राय केलं आहे, आता हे उरलेले पण आपण पीसेस फ्राय करूया। आता आपण हे फ्राय करत होतो, आपण इथे दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये ते फ्राय होत राहतील। आपण तोपर्यंत इथे फोडणीला टाकून घेऊया। 3 चमचे तेल घातले आपण, तेल तापू द्यायचं आहे। मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे म्हणजे वर खाली करून हे चांगले फ्राय झाले पाहिजे। गॅस मध्यमच ठेवला आहे मी, चांगले कुरकुरीत पण होतात आणि आतपर्यंत शिजतात सुद्धा। आपलं तेल तापलंय, आपण याच्यात एक हिरवी मिरची आपण तुकडे करून घेतली आहे, ती टाकूया याच्यामध्ये। थोडी परतून घ्यायची आहे। थोडी परतली की याच्यावर 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे। आलं लसूण बारीक चिरून घेतलं तरी चालेल याच्यामध्ये, ते पण जास्त चांगलं लागतं। आलं लसूण चांगलं परतून घ्यायचं आहे आपण। गॅस मध्यम ठेवायचा आहे। याच्यामध्येच आपण हा जो साधा कांदा आहे याचे असे आपण तुकडे करून घ्यायचे। बघा असे तुकडे करून घेतले आहेत मी, तुकडे करून हे आता हे तुकडे आपण याच्यात घालूया आणि ही भोपळी मिरची जी आपण तुकडे करून घेतले होते हे पण घालूया।
आपण थोडंसं परतूया. हे आपण मध्ये मध्ये परतत राहायचंय. थोडं आलं लसूण पण भाजलं गेलं पाहिजे आणि थोडं कांदा आणि भोपळी मिरची सुद्धा भाजली गेली पाहिजे. तोपर्यंत आपले चिकनचे पीस झाले आहेत, हे आपण जरा काढून घेऊया याच्यामध्ये. आणि हा गॅस बंद करूया. हे आपलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया चवीप्रमाणे. त्याच्यामध्ये आपण सोया सॉस आणि शेजवान सॉस पण घालणार आहोत, त्यामुळे त्याच्यातही मीठ असतं, त्यामुळे त्या अंदाजाने मीठ घाला. त्यामध्ये 2 चमचे 2 ते 2.5 चमचे सोया सॉस, 2 चमचे शेजवान सॉस घालायचा आहे. आणि हा पातीचा कांदा जो आपण चिरून घेतला होता, तो कांद्याचा जो पांढरा भाग होता तो पण ह्याच्यात घालूया आणि हे परतून घेऊया. याच्यामध्ये थोडी साखर घालायची आहे. मध असेल तर मध तुम्ही घातला तरी चालेल. आणि आपण हा 1 चमचा कॉर्नस्टार्च मध्ये आपण पाणी घालून हे असं पातळ करून घेतलंय, तर हे आपण याच्यामध्ये घालायचं. साखर घातलेलं आधी आपण थोडं मिक्स करून घेऊया. थोडीशी साखर विरघळली की आपण हा कॉर्नस्टार्च त्याच्यात घालायचा आणि मिक्स करायचं. कॉर्नस्टार्च घातल्यावर आपण त्याच्यात थोडंसं 3-4 चमचे पाणी घालूया. हे मिक्स करू. हे बघा, कॉर्नस्टार्चने एक त्याला कोटिंग येतं सगळ्या भाज्यांना. आता हे आपलं झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालायचं. हे जे आपण फ्राय केलं होतं चिकन ह्याच्यात, आणि हे पूर्ण चिकन याच्यामध्ये कोट करून घेऊया. हा जो पातीचा कांद्याचा हिरवा भाग आपण कापला होता, तो आपण थोडासा ह्याच्यात घालायचा आहे. थोडासा वर डेकोरेशनला ठेवायचा. हे आपलं चिकन चिली खाण्यासाठी तयार आहे. हे गरम गरमच सर्व करायचं आणि गरम गरमच खायचं. चिकन फ्राय केल्या केल्या ह्याच्यात घालायचं आहे, म्हणजे ते जास्त चांगलं लागतं. करून ठेवून मग नाही टाकायचं ह्याच्यामध्ये. आपलं चिकन चिली तयार आहे. मस्त यम्मी दिसतंय. मला तर खूप भूक लागली आहे. तुम्ही काय करताय? तर पटापट हे करून बघा. कमेंट्सद्वारे मला कळवा आणि माझं चॅनल गोडवा सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. टाटा.